दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष। वंचित बहुजन समाजाचे प्रमुख बाळासाहेब आंबेडकर यांच्या सोशल मीडियावर आक्षेपार्ह टीका करणाऱ्या विरोधात वंचित बहुजन आघाडी भारिप बहुजन महासंघातर्फे निफाड पोलिसांना निवेदन देण्यात आले। याबाबत अधिक माहिती अशी की बाळासाहेब आंबेडकर यांच्या आर्यन मोगल यांनी इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आक्षेपार्ह टीका करून त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केल्याचे वंचित बहुजन आघाडी भारिप बहुजन महासंघातर्फे सांगण्यात येत आहे। निफाड तालुक्याच्या वतीने मी रमेश बाबूराव मोरे एकलव्यवादी परिषद संघटना तालुका अध्यक्ष आज विलासभाऊ खडताळे यांनी आर्यन मोगल यांच्या विरोधात जो हा शब्द वापरलेला आहे त्याच्या विरोधात आम्ही गुन्हा दाखल करण्यास इथं सगळे जमलेलो आहोत आणि आज यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे तर आज संध्याकाळपर्यंत आम्ही त्याच्यावरती गुन्हा दाखल करू। समजा आज संध्याकाळपर्यंत जर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही पुन्हा एकदा निवेदन देऊ, त्रिव आंदोलनाचा इशारा देऊ। तर त्या मुलाचं नाव आहे आर्यन मोगल, त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे। तुम्ही पैसे जय भीम जय शिवराय। श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जे वंचित बहुजन आघाडीचे प्रणेते तसेच प्रबुद्ध भारतचे संपादकीय म्हणून आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याविषयी कोठुरे येथील एका मुलाने, जो की शाळकरी मुलगा म्हणून म्हणता येणार नाही परंतु कॉलेजचा मुलगा आहे, त्याने बाळासाहेबांवरती इंस्टाग्राम या सोशल नेटवर्कवरती एक गलिच्छ प्रकारची अशी असभ्य कमेंट केलेली आहे। त्या कमेंटच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निफाड पोलीस ठाण्यामध्ये आमच्या निफाडचे शहर अध्यक्ष विलास खडताळे यांनी या संबंधितावरती योग्य कारवाई होण्याचे आम्ही निवेदन अदा केलं होतं। त्या निवेदनावरती निफाड पोलीस ठाण्याने काय कारवाई केली या संदर्भात मी प्रबुद्ध भारतच्या वतीने एक सुजान नागरिकांच्या वतीने, जसे की आमचे बांधव आहेत यांच्या वतीने निफाड पोलीस ठाण्याला या घटनेवरती काय कारवाई झाली याचं निराकरण व प्रश्न विचारण्यात आम्ही इथे आलो। पोलिसांनी आम्हाला आज वितीस त्या मुलाला आणण्याचं आश्वासन केलेलं आहे व त्यावरती योग्य कारवाई करू असं त्या व्यक्तीवरती योग्य कारवाई करण्याचं आश्वासन आम्हाला निफाड पोलीस ठाण्याने दिलं आहे। हा कोठरे येथील मुलगा हा आर्यन विलास मोगल नावचा मुलगा असून या संदर्भात निफाड पोलीस ठाण्यापुढे काय कारवाई करते आता आम्ही याची वाट बघून आहोत। जय शिवराय जय भीम। दरम्यान या संदर्भात निफाड पोलिसांना निवेदन देण्यात आले असून आरोपी विरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी या निवेदनामार्फत करण्यात आली आहे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आलाय। यावेळी निफाड वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष विलास खडताळे, आंबेडकरी चळवळीतील प्रथमेश खडताळे, बाळू पगारे, समाधान सोनवणे यांचं मोठ्या संख्येने बहुजन समाज उपस्थित होता। योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड। एनपीए गोल्ड लोन, फक्त एका दिवसामध्ये सोने तारण कर्जामधून मुक्ती मिळवा। कर्जाचे मुद्दल भरू शकत नाही, कर्जाचे व्याज वेळोवेळी भरू शकत नाही, कर्जाचे नूतनीकरण रिन्यूअल करू शकत नाही, बँकेत किंवा इतर फायनान्स कंपनीमध्ये तारण ठेवलेले सोने आर्थिक अडचणीमुळे विकून उरलेले पैसे वापरायचे असल्यास आम्ही तुम्हाला पैशांची त्वरित मदत करू। चला तर मग अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 79-72-96-78-93 79-72-96-78-93 या नंबरवर। चिंता करू नका, आम्ही आपणा सोने तारण कर्जातून मुक्त करू, ऑक्शनमध्ये दागिने सोडवून आणि विकून देऊ। चला तर मग आजच संपर्क करा एनपी गोल्ड लोन मध्ये।